हा नवीन अग्नी आशीर्वादित कर व आमच्या अंतःकरणात आशेची नवीन ज्योत पेटव. या पुनरुत्थानाच्या उत्सवाने आमची मने शुद्ध कर व सार्वकालिक प्रकाशाच्या उत्सवात एक दिवस सहभागी होण्यास आम्हाला पात्र कर. In the name of the Father, and of the Son, and of the Holy Spirit, there is fire. Christ काल व आज, Christ yesterday and today. आरंभ आणि शेवट, the beginning and the end. The Alpha of Omega, Nya. सर्व काळ त्याचा, all time belongs to him. सर्व युगे त्याचे आहेत, and all ages. गौरव आणि सामर्थ्य, to him the glory and power, to every ages and for every. Amen. या पवित्र होली व वैभवपूर्ण दक्षिणे and glorious goodness. आमचा प्रभू ख्रिस्त, may Christ the Lord आमचे संरक्षण करो. God has. व आम्हाला सुरक्षित ठेवो and protect us. Amen. वैभवाने पुनरुत्थित होणाऱ्या ख्रिस्ताचा प्रकाश आमच्या अंतःकरणातील व मनातील अंधार नाहीसा करो. आमेन. Now I will sing here. Your response will be धन्यवाद देवू देवा. Thanks be to God. I will say ख्रिस्त प्रभू अमृता प्रकाश. तुमचं उत्तर असेल धन्यवाद देवू देवा. In English, I will say the light of Christ. Your answer will be thanks be to God. कृष्ण प्रभु अमृता प्रकाश. धन्यवाद देवू देवा.
The Easter Proclamation. प्रभू तुमच्या अंतःकरणात व मुखात वसो आणि त्याच्या पुनरुत्थानाची घोषणा करण्यास तुम्हाला समर्थ करू. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. पुनरुत्थानाची विजय घोषणा. The Easter Proclamation. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. स्वर्गामधुनी दूतगणांचा गीत वृंद गाओ मोदे. दिव्य रहस्य अर्पण करूया असीम आपुल्या आनंदे. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. मुक्त तुतारी नांदत राहो अशा महाद्रुप विजयाची. तेजोमय बनलेली अवनी साथ करो गीतांची. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. राज तेज त्या सनातनाचे, राजाच्याही राजाचे. सकल काल होती दूर जगवन हो त्याचे. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. आमची माता ख्रिस्त सभाई त्याचे जाने फुललेली. सदा दिसावी आनंदाने वैभवशाली भरलेली. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. हर्ष गर्जने उपासकांच्या मंदिर हे तर गरजावे. प्रभु तेजातील प्रिय बंधून प्रार्थना असले प्रार्थावे. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. भक्तगणांनो प्रभु परमेश तुम्हापाशी राहावा. तुम्हासही सहवास दयाचा सदा सर्वदा लाभावा. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. लावा आपुले ध्यान प्रभूशी, आम्ही ते लावितो आता. धन्यवाद देऊ तयाला, जाणावे ते योग्य सदा. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. योग्य कचित अनुचित असे की मनोमनी भरली प्रीती. पिता पुत्र यांची कंठाने गावी आम्ही नित्यमहती. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. प्रिय ख्रिस्ताने मोल
आमुचे पिता सनातन यास दिले, आदामांचे मूळ पाप ते निज रक्ताने धाविले. कृष्ण आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. कृष्ण आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. खरा कोकरा पासा मधला पापासाठी बळी गेला, भाव तयावर ज्याच्या त्यावर कलंक काही ना उरला. कृष्ण आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. कृष्ण आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. हीच रात्र जी त्या रात्रीला पूर्वज ते आमुचे नेले, लाल समुद्र उल्लंघून या विसरातून त्या काढिले. कृष्ण आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. कृष्ण आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. तेज खांबतो त्या रात्रीचा पाप तिमिर जाळून टाकी, हीच रात्र जी ख्रिस्त जनांना विजवी कृपेत स्वच्छ सुखी. कृष्ण आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. कृष्ण आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. विभागलेले दुरावलेले एक करी त्या शुद्ध करी, दुर्वाती जगतात पातकी तया रात्र ही हो सुधरी. कृष्ण आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. कृष्ण आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. हीच रात्र ती कबरे मधुली ज्या रात्री प्रभुजी उठला, हीच रात्र ती प्रभुजी मरणावर विजयी झाला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. या दासाला मुक्त कराया देवा तू तो पुत्र दिला, आदामाचे पाप हराया प्राण तयाने अर्पिला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. धन्य पाप ते धन्य सुख ते जिच्यामुळे तारक आला, धन्य रात्र ते जिने पाहिले पुनरुत्थित प्रभु येशूला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. त्या रात्रीची महती मोठी रात्र नसे दिवस धरू, नटलेल्या त्या रात्री मनुनी मोरला विंदी अनु अनु. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. म्हणूनच त्या रात्रीला सर्व मंगळ दूर पडते, गेलेले वैभव आम्हाला पुनर्वी मिळवून देते. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. पवित्र रात्री या प्रभु देवा स्वीकारा वेदान तुवा, पवित्र वधुरी तुझी हरिते पास्काचा आधी बनवा. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ताऱ्याला दिसावी पास्काची मंगल ज्योत, स्वर्गामधुनी
The second part, दूसरा भाग, प्रभु शब्द विधि, the liturgy of the word. Kindly put off your candles. Let us pray. Dear brethren, my sisters and brothers, now that we have begun our solemn vigil, let us listen with quiet heart to the word of God. Let us meditate on how God in time past saved his people, and in this, the last day, has sent us his Son as our Redeemer. Let us pray that our God may complete this paschal work of salvation by the fullness of redemption. प्रिय ख्रिस्ती मित्रांनो, आपण या पवित्र जागरण विधीला सुरुवात केली आहे. या प्रसंगी देवाचे शब्द आपण लक्षपूर्वक ऐकूया. त्याने आपल्या प्रजाजनांना अनेक संकटातून कसे वाचवले व योग्य समय येताच आपल्या पुत्राला आमचे तारण करावयास कसे पाठवले, या घटनांचे आपण स्मरण करूया. या पुनरुत्थानाच्या उत्सवाद्वारे त्याने आम्हामध्ये सुरू केलेले तारणाचे कार्य परमेश्वर पूर्णतेला नेवो. आमेन. फर्स्ट रीडिंग फ्रॉम ओल्ड टेस्टमेंट. A reading from the book of Genesis. In the beginning, God created the heavens and the earth. Then God said, "Let us make man in our image, after our likeness, and let them have dominion over the fish of the sea, and over the birds of the heavens, over the livestock, and over all the earth, and over every creeping thing that creeps on the earth." So God created man in his own image. In the image of God, he created him. Male and female, he created them. And God blessed them. And God said to them, "Be fruitful and multiply, and fill the earth and subdue it, and have dominion over the fish of the sea, over the birds of the heavens, and over every living thing that moves on the earth." And God said, "Behold, I have given you every plant yielding seed that is on the face of all the earth, and every tree with seed in its fruit. You shall have them for food, and to every beast of the earth, and to every bird of the heavens, and to everything that creeps on the earth, everything that has the breath of life. I have given every green plant for food," and it was so. And God saw everything that he had made, and behold, it was very good. The word of the Lord. मरना
Let us pray. Almighty ever-living God, who are wonderful in the ordering of all your works, may those you have redeemed understand that there exists nothing more marvelous than the words creation in the beginning, except that at the end of the ages, Christ our Passover has been sacrificed, who lives and reigns forever and ever. Amen. Second reading, Marathi. दुसरे वाचन निर्गम या पुस्तकातून घेतलेले वाचन. इस्रायल लोक समुद्रात कोरड्या जमिनीवरून चालले. परमेश्वर मोशेला म्हणाला, माझा धावा करीत काय बसलास? इस्रायल लोकास सांग की पुढे चला. तू दुभाग म्हणजे इस्रायल लोक भर समुद्रात कोरड्या भूमीवरून चालतील. आणि पहा, मी स्वतः मिस्र्याची मने कठीण करीन आणि ते त्यांच्या पाठीस लागतील. आणि फारो, त्याची सर्व सेना, त्याचे रथ व त्याचे स्वार याचा पराभव केल्याने माझा महिमा प्रगट होईल. फारो, त्याचे रथ आणि त्याचे स्वार यांचा पराभव केल्याने माझा महिमा प्रगट झाला, म्हणजे मी परमेश्वर आहे हे मिस्री लोकास कळेल. तेव्हा देवाचा दूत जो इस्रायली सेनेच्या पुढे चालत असे, तो निघून सेनेच्या मागे गेला आणि मेघस्तंभ त्याच्या आघाडीहून निघून त्याच्या पिछाडीस उभा राहिला. तो मिस्र्यांची सेना आणि इस्रायलांची सेना यांच्यामध्ये राहिला. मेघ व अंधकार होता, तरी तो रात्रीचा प्रकाश देत होता. रात्रभर एका पक्षाला दुसऱ्या पक्षाकडे जाववले नाही. मोशेने आपला हात समुद्रावर उगारला, तेव्हा परमेश्वराने रात्रभर पूर्व दिशेचा जोराचा वारा वाहून समुद्र असा मागे हटवला की पाणी दुभाग होऊन मध्ये कोरडी जमीन झाली. इस्रायल लोक भर समुद्रात कोरड्या जमिनीवरून चालले आणि त्यांच्यासाठी उजवीकडे व डावीकडे पाणी भिंतीसारखे झाले. तेव्हा मिस्रांनी त्यांचा पाठलाग केला आणि फारोचे सर्व घोडे, रथ व स्वार त्यांच्या पाठोपाठ समुद्रामध्ये गेले. रात्रीच्या शेवटल्या प्रहरी परमेश्वराने अग्नीच्या व मेघांच्या स्तंभातून मिस्री सेनेकडे पाहून त्यांची त्रेधा उडवली. त्याने त्यांच्या रथाची चक्रे काढून ते चालवणे कठीण गेले. तेव्हा मिस्री लोक म्हणू लागले, आपण इस्रायलपासून पळून जाऊ, कारण परमेश्वर त्यांच्या बाजूने मिस्र्यांशी लढत आहे. नंतर परमेश्वर मोशेला म्हणाला, आपला हात समुद्रावर उगार, म्हणजे पाणी पूर्ववत जमून मिस्र्यांवर, त्यांच्या रथावर व स्वारांवर येईल. मोशेने समुद्रावर आपला हात उगारला, तेव्हा दिवस उजाडल्यावर समुद्र एकत्र होऊन त्याचा लोट पूर्ववत वाहू लागला. त्यापुढे मिस्री लोक पळू लागले, पण परमेश्वराने त्या समुद्रामध्ये उलथून पाडले. पाणी पूर्वस्थळी परत आले आणि रथ, घोडे आणि फारोची सर्व सेना जी त्यांच्या पाठीस लागून समुद्रामध्ये गेली होती, ती सर्व त्यात गडप झाली. त्यातला एकही वाचला नाही. पण इस्रायल लोक भर समुद्रात कोरड्या जमिनीवरून चालून गेले. त्यांच्यासाठी उजवीकडे व डावीकडे पाणी भिंतीप्रमाणे झाले. या प्रकारे परमेश्वराने त्या दिवशी इस्रायल लोकास
मिस्र्यांच्या हातातून सोडवले आणि मिस्री लोक समुद्रतीरी मरून पडलेल्या इस्रायलांनी डोळ्यांनी पाहिले. परमेश्वराने मिस्र्यांना जो आपला प्रबळ हात दाखवला तो इस्रायलांनी पाहिला. तेव्हा त्यांनी परमेश्वराचे भय धरले आणि परमेश्वरावर आणि त्याचा सेवक मोशे याच्यावर त्यांनी विश्वास ठेवला. तेव्हा मोशे आणि इस्रायल लोक यांनी परमेश्वराला गीत गायले. ते म्हणाले, मी परमेश्वराला गीत गाईन, कारण जो विजयाने उन्नत झाला आहे. घोडे व स्वार त्याने समुद्रात उलथून टाकले आहेत. हा प्रभूचा शब्द आहे. आपण प्रार्थना करूया. हे सर्व समर्थ बाप्पा, हजारो वर्षापूर्वी तू केलेल्या चमत्काराची पुनरावृत्ती आजही होत आहे. त्यावेळी तू इस्राയേल लोकांस आपल्या बाहुबलाने फारोच्या गुलामगिरीतून मुक्त केलेस. आज तू आम्हाला आपल्या स्नानसंस्काराने पापांच्या गुलामगिरीतून मुक्त करतोस. जगातील सर्व लोक अब्राहमाचे खरे पुत्र बनावेत व इस्रायलचे खरे वारसदार होण्यास लायक ठरावेत म्हणून त्यांना सहाय्य कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. थर्ड रीडिंग. A reading from the prophet Ezekiel.
the word of the Lord came to me. Son of man, when the house of Israel lived their own land, they defiled it by their ways and their deeds. So I poured out my wrath upon them for the blood that they had shed in the land, for the idols with which they had defiled it. I scattered them among the nations, and they were dispersed through the countries. In accordance with their ways and their deeds, I judged them. But when they came to the nations, whenever they came, they profaned my holy name. In that, people said of them, "These are the people of the Lord," and yet they had to go out of his land. But I had concern for my holy name, which the house of Israel had profaned among the nations to which they came. Therefore, say to the house of Israel, "Thus says the Lord God, it is not for your sake, O house of Israel, that I am about to act, but for the sake of my holy name, which you have profaned among the nations to which you came. And I will vindicate the holiness of my great name, which has been profaned among the nations, and which you have profaned among them. And the nations will know that I am the Lord, declares the Lord God, when through you I vindicate my holiness before their eyes. I will take you from the nations and gather you from all the countries, and bring you into your own land. I will sprinkle clean water on you, and you shall be clean from all your uncleanness. And from all your idols I will cleanse you. And I will give you a new heart, and a new spirit I will put within you. And I will remove the heart of stone from your flesh, and give you a heart of flesh. And I will put my spirit within you, and cause you to walk in my statutes, and be careful to obey my rules. You shall dwell in the land that I gave to your fathers, and you shall be my people, and I will be your God." The word of the Lord. तुझी मात्र आशा
Let us pray. Almighty, ever-living God, surpass for the honor of your name what you pleased to the patriarch by reason of their faith, and through sacred adoption increase the children of your promise, so that what the saint of old never doubt would come to pass, your church may now see in great part fulfilled. We ask this pray to Christ our Lord. Amen. आपण प्रार्थना करूया. हे प्रभो परमेश्वरा, पुनरुत्थित ख्रिस्ताच्या दिव्य तेजाने तू ही रात्र प्रकाशित केली आहेस. तुझ्या ख्रिस्त सभेमध्ये पुत्रत्वाची भावना निर्माण कर. तुझ्या चरणी आमचे जीवन पूर्णपणे वाहून घेण्यासाठी आमचे मानसिक व शारीरिक नूतनीकरण घडव. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. दुसरे वचन नवीन करार.
मेलेल्यातून उठवलेला ख्रिस्त यापुढे मरण पावणार नाही. पौलाचे रोमकरास पत्र यातून घेतलेले वाचन. आपण सर्वांनी ख्रिस्त येशूमध्ये बाप्तिस्मा घेतला तेव्हा आपण त्याच्या मरणात बाप्तिस्मा घेतला. ह्याविषयी तुम्ही अजाण आहात काय? तर मग आपण त्या मरणातील बाप्तिस्म्याने त्यांच्याबरोबर पुरले गेलो, ह्यासाठी की ज्याप्रमाणे ख्रिस्त पित्याच्या गौरवी सामर्थ्याने मेलेल्यातून उठविला गेला त्याचप्रमाणे आपणही नवजीवन जगावे. कारण जर आपण त्याच्या मरणाच्या प्रतिरूपात त्याच्याशी संयुक्त झालो आहोत तर त्याच्या पुनरुत्थानाच्याही प्रतिरूपात त्याच्याशी संयुक्त होऊ. आपल्याला ठाऊक आहे की हे पापाच्या अधीन असलेले शरीर नष्ट होऊन आपण ह्यापुढे पापाचे दास्य करू नये म्हणून आपल्यातील जुना मनुष्य त्याच्याबरोबर क्रूसावर खिळला गेला. कारण जो कोणी मेला तो पापाच्या दोषापासून मुक्त होऊन नीतिमान ठरला आहे. आपण ख्रिस्ताबरोबर मरण पावलो असल्यास त्याच्याबरोबर जिवंतही राहू अशी आपली श्रद्धा आहे. मेलेल्यातून उठलेला ख्रिस्त यापुढे मरण पावत नाही. त्याच्यावर यापुढे मरणाची सत्ता चालत नाही हे आपणास ठाऊक आहे. कारण जो मरण पावला तो पापाला एकदाच मरण पावला. जो जगतो तो देवासाठीच जगतो. तसे तुम्हीही ख्रिस्त येशूमध्ये स्वतःच पापाला मेलेले खरे पण देव प्रित्यर्थ जिवंत झालेले असे माना. हा प्रभूचा शब्द आहे. People
प्रभुचा गौरव गातो, हालेलुया, हालेलुया. मी माझ्या प्रभुचा गौरव गातो, हालेलुया, हालेलुया. मी माझ्या प्रभुची स्तुती गातो, हालेलुया, हालेलुया. मी माझ्या प्रभुची स्तुती गातो, हालेलुया, हालेलुया. मी माझ्या प्रभुची स्तुती गातो, हालेलुया, हालेलुया. मी माझ्या प्रभुचा गौरव गातो, हालेलुया, हालेलुया. मी माझ्या प्रभुचा गौरव गातो, हालेलुया, हालेलुया. The Lord be with you. And with your spirit. Our reading from the Holy Gospel according to Saint Luke. Glory to you, O Lord. On the first day of the week at early dawn, they went to the tomb. Taking the spices they had prepared, and they found the stone rolled away from the tomb. But when they went in, they did not find the body of the Lord Jesus. While they were perplexed about this, behold, two men stood by them in dazzling white. And as they were frightened and bowed their faces to the ground, the men said to them, "Why do you seek the living among the dead? He is not here, but has risen. Remember how he told you, while he was still in Galilee, that the Son of Man must be delivered into the hands of sinful men and be crucified, and on the third day rise again." And they remembered his words. And returning from the tomb, they told all these things to the 11 and to all the rest. Now it was Mary Magdalene and Jonah and Mary the mother of James and the other women with them who told these things to the apostles. But these words seemed to them an idle tale, and they did not believe them. But Peter rose and ran to the tomb. Stooping and looking in, he saw the linen clothes by themselves, and he went home marveling at what had happened. The Gospel of the Lord. Praise to you, Lord Jesus Christ. Please be seated. Yeah, so my dear brothers and sisters in Christ, actually this particular expression is not part of my homily today, but I remembered it
it is in a way borrowed from theology directly. There is a particular expression, already and not yet. म्हणजे ते आता आहे, अगदी जवळ आहे, पण अजून पूर्णपणे भेटलेलं नाही. Looking at you since yesterday, it was this kind of experience. Soon after the Mass, many people already were quite in a joyful mood. They were already rejoicing. And yet we had to wait for this moment. The early Christians when they expressed this event of resurrection, they used the symbol of a bird known as phoenix. And the bird phoenix is taken from the Greek mythology. Greek दंतकथेमधून ही गोष्ट घेण्यात आलेली आहे. आणि सुरुवातीचे ख्रिश्चन जे होते, हा आजचा पुनरुत्थानाचा दिवस साजरा करण्यासाठी, एकमेकांना सांगण्यासाठी हे सिंबल वापरायचे, द बर्ड फिनिक्स. दिस बर्ड, पर्टिक्युलर बर्ड फिनिक्स, हा विशिष्ट पक्षी, त्याला वाटायला लागलं की मी आता मरणार. They believed that it would go to the forest of fragmented woods. सुगंधी वनस्पतीच्या जंगलामध्ये हा पक्षी जायचा आणि तिथे त्याचं घरटं बनवायचा आणि स्वतःला जाळून घ्यायचा. And the Greek mythology believed that while this bird is getting burnt and it is already into ashes, another bird would fly out of it. But not just a bird, but along with that fragrance. And they use this story to express the entire event of resurrection. Because they experienced something like this. They had great trust in Jesus Christ and they felt that Christ would be our king, and then suddenly Christ dies over there. And they had nothing to rely on to. त्यांच्याकडे काहीच आता राहिलेलं नव्हतं. And out of this complete hopelessness that comes out all of a sudden, like this phoenix bird with a fragrance. Today, this symbol, the bird phoenix, is used by the Association of Cancer Patients. Because like Jesus, even the cancer patients, they know their death is approaching and they would be preparing for their death. Similarly, Jesus was very sure of his death and what is going to happen. Now in the gospel of today, what we read is these people go to the tomb and two angels meet them and they say, "Why do you seek the living among the dead? He is not here, but risen." Luke chapter 24 verse 5 to 6. This scene with its empty tomb expresses the uniqueness of Christianity. If this particular scene was not there, Christianity would have been any other religion. Just to emphasize the difference, हा फरक थोडासा अधिक जास्त करण्यासाठी की आपल्या ख्रिश्चनिटीमध्ये हेच विशेष आहे की तुम्ही मृताचा शोध, वाय डू यू सीक द लिव्हिंग, तुम्ही जिवंताचा शोध मेलेल्यामध्ये का करता. आणि हीच घटना ख्रिश्चॅनिटीला, आपल्या ख्रिश्चन धर्माला विशेष ठरवते. इन अदर रिलिजन्स, जस्ट टू कंपेअर,
Of course, not looking down on the other religions, but just to emphasize our point. In the other religions, the faithful continue to go and visit the tomb of their master, God or Savior. And they worshipped the tomb. And very often they would get stuck at the tomb. They will end up building a huge temple. They would even fight over the sacred place. On the contrary, in Christianity, seeing the tomb empty with great joy, the followers run away towards the world to proclaim the good news to the ends of the earth. This is the difference. Christianity मध्ये कुणीही त्या एम्प्टी टूम मध्ये रिकाम्या थडग्याजवळ जाऊन आणि आजकाल पूजा करत बसत नाही. आपल्यापैकी एखाद दुसराच गेलेला असेल होली लँडला. But the moment we experience that gospel, the gospel reaches to us, we start proclaiming it. We don't get stuck to that tomb. Because the tomb is empty, the fragrance is already out. And what are some of the expressions of this empty tomb? Thousands and thousands of schools all over the world to proclaim this expression that the tomb is empty. Why do you seek the living among the dead? Colleges and hospitals, social centers and refugee services, leprosy hospitals, works of justice and works of peace. All these are the expressions of the experience of empty tomb. आणि आपण खाली बॅनर लावलेला आहे. आपण त्या रिकाम्या थडग्याचा अनुभव घेतलेला आहे. आणि म्हणून सुद्धा आपले युवक आणि सर्वजण तुम्ही गरिबापर्यंत कसे पोहोचता. This is the very expression of the experience of this empty tomb. So therefore somebody has beautifully said, every Christian seeks God's blessings not by worshipping the tomb, but by working for Christ. Christianity मध्ये प्रत्येक ख्रिस्ती लोक देवाचा आशीर्वाद त्या थडग्याची पूजा करून शोधत नाही, तर ख्रिस्ताचं काम करून आणि तो आशीर्वाद मिळवतो. Again, just to emphasize this experience of empty tomb, this little conversation, not to look down upon somebody or somebody else's religion, but a conversation between a Christian missionary and a Muslim illustrates this point. The Muslim wanted to impress the missionary with what he considered to be the superiority of Islam. So he said, when we go to Mecca, we at least find the tomb, but when you go to Holy Land, you find empty tomb. So what is the use of going over there? To this, the missionary replied, that is just the difference. Muhammad is dead and his body lies in the tomb. But Christ is risen, and with him his teaching as well. We do not have to get stuck with the empty tomb. But my dear brothers and sisters in Christ, not to feel too much proud about this. जास्त अभिमान बाळगण्याची गरज नाही कदाचित. आपण सुद्धा बऱ्याच वेळेला या empty tomb, or even I would call it the closed tomb, आपण सुद्धा या बंद थडक्या जवळच बऱ्याच वेळेला तिथेच एकत्र जमतो. And we have not really experienced perhaps the risen Lord. Just to point out few things. Whenever we hold on to our own groups,
We have not really experienced that the tomb was open. Whenever we hold on to our own languages, we have not really experienced the empty tomb. Our own ethnic identity, caste mentality, it will be still worship of Jesus where Jesus is closed in the tomb. Perhaps he is not yet risen for you. Even for years and years we might come together in one church, still we have not had the empty tomb experience. Because mindset is closed. We come to the church, we worship, but we have very little to do with others. How often we carry with us these closed mentalities and still we seem to be proclaiming that we have experience of this risen Lord. Some years back I did my retreat at Lonavala, and this is a humorous kind of story that was told by the preacher. He was preaching, the retreat preacher was preaching to a group of religious. काही सिस्टर्स आणि फादर्स यांना ते एक धर्मगुरू रिट्रीट देत होते लोणावल्यामध्ये, आणि आम्ही सुद्धा त्या रिट्रीटमध्ये होते. बरेच जण सिनियर रिलिजियस होते. आणि एक विनोद म्हणून ते धर्मगुरू सहज बोलून गेले, बट इट हॅड इट्स ऑन एक्सपिरियन्स. ही वॉज टुवर्ड्स द एंड ऑफ द रिट्रीट ही वॉज प्रीचिंग ऑन दिस पर्टिक्युलर एक्सपिरियन्स ऑफ एम्प्टी टूम, की आपल्याला पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताचा खरोखर अनुभव आहे का. त्याच्यावरती थोडासा विनोदाच्या भाषेमध्ये थोडासा जोर देण्यासाठी त्या प्रीचरनी ही छोटीशी गोष्ट, कदाचित विनोदीच असेल पण त्याच्यामध्ये थोडंसं सत्यसुद्धा आहे. ते सांगतात की एका रिलिजियस कॉंग्रिगेशनच्या एक सिस्टर, एका रिलिजियस कॉंग्रिगेशनच्या एक सिस्टर त्या जिथे जातात तिथे तिच्या होम टाऊनमधला मध्ये तिच्या गावाकडचा भाजीचा मसाला ते घेऊन जायचा. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची बदली झाली असेल, परंतु जिथे जिथे त्यांची ट्रान्सफर व्हायची तिथे तिथे तिचे सामान आणि तिच्याबरोबर भाजीचा मसाला सुद्धा घेऊन जायचे. सो शी हॅड नॉट रिअली टेस्टेड ऑल द अदर स्पायसेस, अदर मसालाज ऑफ दॅट लोकल कल्चर, ऑफ दॅट लोकल कॉन्टेक्स्ट. And the preacher said, still we see, तरी सुद्धा आपण सांगतो की आम्हाला पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताचा अनुभव आहे. Many things we carry like these baggages, like these spices with us. Yes. So therefore the point was, he was trying to emphasize that it is good to carry on our own uniqueness, but we must also be ready to appreciate the uniqueness of others. आणि आजच्या घडीला जर पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताचा आपल्याला अनुभव आलेला असेल तर याची खरोखर गरज आहे. Very often we close the doors of our church for others. We fail to recognize the goodness in other religions. Every week, so many programs we have in the basement, and we have even allocated a place for the other religious groups to have programs for them. How many of us we have tried to learn what they do really in those meetings and in those programs? आपल्याकडे प्रत्येक आठवड्याला कितीतरी असे इतर धर्मियांचे की ज्यांचे चांगले विचार आहेत त्यांचे प्रोग्राम्स होतात, परंतु आपल्यापैकी किती जणांनी तिथे जाऊन आणि कमीत कमी चौकशी तरी केलेली आहे की नक्की काय चालतं तिथे. Perhaps we still want to continue worshipping the tomb that is closed. Another very
urgent issue that calls each one of us today is the ecological crisis. Ecological crisis is a common concern, but because of the close mentality of religion, we are unable to come together to save Mother Earth. On the Christmas day, my dear brothers and sisters in Christ, Christmasच्या दिवशी साई सेवा समितीची माणसं 5:30ला आपल्या चर्चमध्ये येतात. त्याच्यानंतर ते मिरवणूक काढतात बाहेरून. असे आपल्यापैकी काही जण होते त्या मिरवणुकीमध्ये. नंतर या चर्चमध्ये येऊन आणि गायने गातात. कालच्या दिवशी स्वाध्यायाची माणसं आली होती आणि त्यांनी इथं भजनं गायली आणि छोटासा संदेश दिला. बट माय एक्सपिरियन्सेस, बरेच जण आपल्यापैकी सांगतात, बघा आपल्या ख्रिस्ताला सुद्धा ही माणसं देव मानतात, असं आपण अभिमानाने सांगतो. बट ॲक्च्युली इट इज देअर ओपननेस. त्यांनी खऱ्या अर्थाने पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताचा अनुभव घेतलेला दिसतो, की आपल्यामधला चांगुलपणा त्यांना दिसतो आणि ते आपल्यापर्यंत पोहोचतात. आपण अजून असा पुढाकार घेतलेला नाही की त्यांच्या देवांचे जेव्हा सण येतात आपण तिथे जाऊन 1-2 गाणी का गाऊ शकत नाही. सो वी मस्ट नॉट बी टू मच प्राऊड दॅट वी हॅव रिअली प्राऊड ऑफ इट, दॅट वी हॅव रिअली एक्सपिरियन्स द रिसन लॉर्ड. Now, this would be the real message for us today. You might have heard this name, Colonel Irwin. He was the 8th astronaut to step on the moon. And in his faith sharing some of the high points of his Apollo mission to the moon, he said, "It was a spiritual experience for me. चंद्रावरती पाऊल टाकणे हा माझ्यासाठी खूप आध्यात्मिक अनुभव होता. I saw the glory of God." की देव किती महान असेल ते मी त्या चंद्रावरती पाऊल टाकल्यानंतर मला समजलं. बट I also experienced, I saw the plight of the earth-bound men. की पृथ्वीवरती केवळ पृथ्वीवरती बंदिस्त असलेल्या माणसाकडे बघून त्या माणसांची मला दया आली. He says, "To live better way of life, I will have to be a servant of all." त्या चंद्रावरती पाऊल टाकल्यानंतर मला समजलं की याच्यापेक्षा चांगलं जर जीवन जगायचं असेल तर मला सर्वांचा सेवक व्हायला लागेल. इफ वी थिंक दॅट इट इज अ ग्रेट इव्हेंट फॉर ह्युमन बिंग्स टू गो टू द मून, तुम्हाला असं वाटत असेल की माणसाने चंद्रावरती पाऊल टाकणे ही एक खूप मोठी गोष्ट आहे, असं जर आपल्याला वाटत असेल, हाऊ मच ग्रेटर इज द वंडर दॅट गॉड केम टू द अर्थ अँड बिकेम सर्वंट ऑफ ऑल. देव या पृथ्वीवरती आला आणि आपल्या सर्वांचा सेवक झाला, ही किती मोठी गोष्ट असेल. I have come not to be served, but to serve. Raised us all to the newness of life. This reflection is really beautiful now. We knew, आपल्याला माहित होतं, we knew that God can build universe. देव हे विश्व निर्माण करू शकते हे आम्हाला माहिती होतं, because many other religions teach this. But never dreamed he would be willing to work with carpenter's tool. पण प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याच्या अगोदर आम्ही कधी असं स्वप्नात सुद्धा बघितलं नव्हतं की एखाद्या सुताराची साहित्य घेऊन आणि अभूतलावरती येऊन देव काम करेल. We knew he would be surrounded by angels and cherubim. देवदूत आणि संत यांच्यानी देव नेहमीच देवाच्या भोवती नेहमीच हे असतात याची कल्पना आपल्याला आहे.
but never knew he would enjoy the company of sinners, tax collectors, lepers, and the downtrodden. पण आपल्याला हे माहीत नव्हतं की देव आपल्यामध्ये येईल आणि पापी जनांबरोबर जकातदारांबरोबर कुष्ठरोग्यांबरोबर आणि अतिशय गरीबातल्या गरीबात माणसांवरती त्यांची कंपनी त्याला महत्त्वाची वाटेल. We knew God is beyond hunger. देवाला भूक लागत नाही हे आपल्याला माहितीच आहे. But it is inspiring that God is ready to share meal with the humans, feed the hungry and wash the feet of his disciples. प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्या अगोदर आपल्याला हे माहित नव्हतं की देवाचा पुत्र या भूतलावरती येईल आणि आपले पाय धुईल, त्याच्या शिष्यांचे पाय धुईल आणि 5,000 लोकांना जेवण देईल. Gods have made home with us in the form of golden statues. बरेच आणि अनेक धर्मामध्ये देव आले आणि सोन्या चांदीच्या मूर्तीमध्ये त्याने आपल्याबरोबर कायमस्वरूपी स्थान केलेलं आहे. It is beyond comprehension. God can remain with us in the form of bread. की एका साध्या भाकरीच्या तुकड्यामध्ये देव आपल्याबरोबर नेहमीच राहील हे समजण्याच्या पलीकडे आहे. इट इज बियॉन्ड कॉम्प्रिहेन्शन. We knew God is all powerful, can destroy evil, but never imagined he would be ready to die through the hands of humans to destroy sin and rise again. देवाला हे शक्य आहे की एका क्षणामध्ये सर्व या भूतलावरचा सैतान सर्व पाप नष्ट करू शकतो. पण प्रभू येशू ख्रिस्ताच्या आपल्याबरोबर येण्या अगोदर भूतलावर येण्या अगोदर आपल्याला हे माहीत नव्हतं की तो माणसांकडूनच स्वतःला मारून घेईल, पाप नष्ट करेल आणि आजच्या दिवशी आपल्यासाठी पुन्हा उठेल. It is a disgrace on us that God had to become human to teach us what it is to be a human. आपल्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे की एक माणूस म्हणून आपण कसं जगलं पाहिजे त्याच्यासाठी देवाला माणूस व्हायला लागला. It is a disgrace on us that God had to become human to teach us what it is to be a human. So therefore, my dear brothers and sisters in Christ, in today's world, resurrection and empty tomb would mean openness, forgiveness, and compassion towards the others, because all the others are also humans. आजच्या दिवशी रेझरेक्शन किंवा पुनरुत्थान आपलं झालं, आपल्या हृदयाचं परिवर्तन झालं असं सांगायचं असेल तर आपल्यासाठी सर्व समान असले पाहिजेत, सर्व मानवजात समान असली पाहिजे. आपल्याला प्रत्येकावरती इतर धर्मामधलं चांगुलपणा सुद्धा आपल्याला ओळखता आला पाहिजे. सर्वाप्रती आपल्यामध्ये दयेची भावना असली पाहिजे. We should be caring towards the mother earth because the earth is God's creation. आणि आजच्या घडीची सर्वात महत्त्वाची गोष्ट की धरती माती संबंधी सुद्धा आपलं प्रेम आणि तेवढाच कळवळा असला पाहिजे, कारण ते सुद्धा धरती माता सुद्धा देवाचीच निर्मिती आहे. So my dear brothers and sisters in Christ, today, as I said, already and not yet, we already experience the newness of life, but perhaps the God is inviting us to reflect little more on what it means, the resurrection today for us in our context. आजच्या घडीला पुनरुत्थान काय आहे याविषयी कदाचित अधिक थोडंसं चिंतन करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला बोलवत आहे. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
पार्ट 3 उपासना विधीचा भाग 3 ब्लेसिंग ऑफ बॅप्टिझमल वॉटर. प्रिय ख्रिस्ती बंधू भगिनींनो, माय डिअर सिस्टर्स अँड ब्रदर्स, हे जलकुंड, देयर इज अ वॉटर इन दिस टँक. आशीर्वाद करण्यासाठी टू ब्लेस दॅट टँक आपण सर्वप्रथम देवपित्याकडे विनंती करूया संतांद्वारे. लिटनी ऑफ सेंट. या पाण्याने नवजन्म घेणाऱ्यांचा त्याच्या दत्तक पुत्रात समावेश व्हावा म्हणून त्याच्याकडे आपण याचना करूया. डिअरली बिलवड, let us humbly invoke upon this font the grace of God, the Almighty Father, that those who from it are born and may be numbered among the children of adoption in Christ. आपण उभे राहूया. Kindly stand, and now we'll sing the litany. हे प्रभु आम्हावर दया कर. हे प्रभु आम्हावर दया कर. हे ख्रिस्ता आम्हावर दया कर. हे ख्रिस्ता आम्हावर दया कर. हे प्रभु आम्हावर दया कर. हे प्रभु आम्हावर दया कर. पवित्र मरिया देवाचे माते, आम्हासाठी विनंती कर. संत मायकल, आम्हासाठी विनंती कर. देवाच्या पवित्र दूतानो, आम्हासाठी विनंती करा. संत योसेफ, आम्हासाठी विनंती कर. संत योहान बाप्तिस्टा, आम्हासाठी विनंती कर. संत पेत्र व पौल, आम्हासाठी विनंती कर. संत अंद्रेया, आम्हासाठी विनंती कर. संत योहान, आम्हासाठी विनंती कर. संत मरिया मगदलेना, आम्हासाठी विनंती कर. संत स्तेफान, आम्हासाठी विनंती कर. संत इग्नास, आम्हासाठी विनंती कर. संत लॉरेन, आम्हासाठी विनंती कर. संत परपेतुआ व संत फेलिसिटा, आम्हासाठी विनंती कर. संत आग्नेस, आम्हासाठी विनंती कर. संत गेग्री, आम्हासाठी विनंती कर. संत अगस्तीन, आम्हासाठी विनंती कर. संत अथनियोसस, आम्हासाठी विनंती कर. संत ब्राझील, आम्हासाठी विनंती कर. संत मार्टिन, आम्हासाठी विनंती कर. संत बेनेडिक्ट, आम्हासाठी विनंती कर. संत फ्रान्सिस व संत डॉमिनिक, विनंती करा. संत फ्रान्सिस झेवियर, आम्हासाठी विनंती कर. संत जॉन वियानी, आम्हासाठी विनंती कर. संत कॅथरीन, आम्हासाठी विनंती कर. संत तेरेसा, आम्हासाठी विनंती कर. संत गोन्सालो ग्रासिया, आम्हासाठी विनंती कर. सर्व पवित्र स्त्री पुरुषांनो, आम्हासाठी विनंती कर. आपलं उत्तर, प्रभू आम्हाला मुक्त कर.
प्रभो आम्हाला दया दाखव. प्रभो आम्हाला मुक्त कर. सर्व पासून प्रभो आम्हाला मुक्त कर. प्रत्येक पापापासून प्रभो आम्हाला मुक्त कर. सार्वकालिक मरणापासून प्रभो आम्हाला मुक्त कर. तुझ्या देहधारणेने प्रभो आम्हाला मुक्त कर. तुझ्या मरण व पुनरुत्थानाने प्रभो आम्हाला मुक्त कर. तुझ्या पवित्र आत्म्याच्या दानाने प्रभो आम्हाला मुक्त कर. आपलं उत्तर असेल, प्रभू आमची प्रार्थना ऐक. आम्हा पाप्यावर दया कर. प्रभो आमची प्रार्थना ऐक. तुझ्या पवित्र ख्रिस्त सभेला मार्गदर्शन कर आणि तिचे संरक्षण कर. प्रभो आमची प्रार्थना ऐक. आमच्या परमगुरूंना व सर्व धर्मगुरूंना धर्माची एकनिष्ठ ठेव. प्रभो आमची प्रार्थना ऐक. सर्व राष्ट्रांना शांतीचे व ऐक्याचे वरदान दे. प्रभो आमची प्रार्थना ऐक. आम्हा सर्वांना तुझ्या सेवा कार्यात दृढ ठेव. प्रभो आमची प्रार्थना ऐक. आशीर्वादित करून त्यांना पवित्र कर. प्रभो आमची प्रार्थना ऐक. येशू ख्रिस्ता, प्रभो आमची प्रार्थना ऐक. जिवंत देवाच्या पुत्रा, प्रभो आमची प्रार्थना ऐक. ख्रिस्ता आमचे ऐकून घे. प्रभो आमची प्रार्थना ऐक. The blessing of water. पाण्याला आशीर्वाद. हे सर्वसमर्थ स्वर्गीय बापा, हेवनली फादर, स्नान संस्कार चिन्हाद्वारे तू आम्हाला कृपेचे वरदान देतोस. तुझ्या अदृश्य शक्तीची अद्भुतता या चिन्हांद्वारे आम्हाला प्रकट होते. तू निर्मिलेल्या पाण्याचा स्नानसंस्कारामध्ये आम्ही उपयोग करतो. वी यूज दिस वॉटर फॉर द बॅप्टिझम. या पाण्याला तू स्नानसंस्काराच्या कृपेचे प्रभावी चिन्ह बनवले आहेस. विश्वनिर्मितीच्या वेळी तुझा पवित्र आत्मा जलाशयावर उतरला. When you created this world, your Holy Spirit was there. आणि पाण्याला पवित्रीकरणाचे सामर्थ्य प्राप्त झाले. तू जलप्रलयाच्या पाण्याला पुनर्जन्म देणाऱ्या स्नानसंस्काराच्या पाण्याचे पूर्वचिन्ह बनवलेस. दुर्गुणांचा अंत व सद्गुणांचा प्रारंभ करण्याचे सामर्थ्य पाण्याला प्राप्त झाले. इस्रायली लोकांना तू कोरड्या पावलांनी तांबड्या समुद्रातून पार नेलेस. फारोच्या गुलामगिरीतून त्यांना मुक्त केलेस. स्नानसंस्काराने पापांच्या गुलामगिरीतून मुक्त झालेल्या तुझ्या पवित्र प्रजाजनांचे तू पूर्वचिन्ह होते. यार्देन नदीच्या पाण्यात योहानाकडून तुझ्या पुत्राने स्नानसंस्कार घेतला. युअर ओनली बिगॉटन सन जीसस क्राइस्ट, he took the baptism from the Jordan to the John the Baptist. आणि प्रभू येशूवरती पवित्र आत्मा उतरला. क्रुसावर खिळला असता तुझ्या पुत्राने आपल्या कुशीतून रक्ताबरोबर पाणी वाहू दिले. When Jesus was on the cross, from his sight there was water and blood. आपल्या पुनरुत्थानानंतर त्याने आपल्या शिष्यांना सांगितले की जा व सर्व राष्ट्रांना शिकवा, पिता पुत्र व पवित्र आत्मा यांच्या नावाने त्यांना स्नानसंस्कार द्या. आफ्टर हिज रेझुरेक्शन ही टोल्ड हिज डिसायपल, गो अँड प्रोक्लेम द फादर, सन अँड द होली स्पिरिट अँड गिव्ह देम बॅप्टिझम. हे स्वर्गीय बाप्पा, तुझ्या ख्रिस्त सभेवर आता तुझी दयादृष्टी वळव व स्नानसंस्काराचा जलाशय तिच्यासाठी वाहू दे. कॅन्डल.
Now kindly light your candles. The renewal of baptismal promises. स्नान संस्कारातील अभिवचनाचे नूतनीकरण. प्रिय बंधू भगिनींनो, माय डिअर सिस्टर्स अँड ब्रदर्स, पुनरुत्थानाच्या रहस्याद्वारे आपण ख्रिस्ताबरोबर स्नान संस्कारामध्ये पुरले गेलो आहोत. अशासाठी की नवीन जीवन घेऊन त्याच्याबरोबर आम्हाला उठता यावे. प्रायश्चित्त काळाचे पालन आपण योग्य प्रकारे केले आहे. इन दिस लेंटन सीझन वी आर विथ गॉड अवर लॉर्ड. आता स्नान संस्कारातील अभिवचनाचे आपण नूतनीकरण करूया. आपल्या स्नान संस्कारात सैतानाचा व त्याच्या कर्माचा त्याग करण्याचे आणि पवित्र विश्वव्यापी ख्रिस्त सभेमध्ये राहून परमेश्वराची प्रामाणिकपणे सेवा करण्याचे अभिवचन आपण दिले होते. तेच अभिवचन आपण पुन्हा एकदा देऊया. When we baptized, that time we took this oath. In मराठी तुमचं उत्तर असेल, होय आम्ही धिक्कार करतो. म्हणा, होय आम्ही धिक्कार करतो. तुम्ही सैतानाचा धिक्कार करता काय? होय आम्ही धिक्कार करतो. त्याच्या सर्व दुष्कर्माचा धिक्कार करता काय? होय आम्ही धिक्कार करतो. त्याच्या सर्व पोकळ आश्वासनांचा धिक्कार करता काय? होय आम्ही धिक्कार करतो. आता तुमचं उत्तर आहे, होय आम्ही श्रद्धा ठेवतो. होय आम्ही श्रद्धा ठेवतो. येस वी बिलीव्ह. स्वर्ग आणि पृथ्वी यांचा उत्पन्न करता सर्व समर्थ परमेश्वर पिता यावर तुम्ही श्रद्धा ठेवता काय? होय आम्ही श्रद्धा ठेवतो. येशू ख्रिस्त हा त्याचा एकमेव पुत्र व आमचा प्रभू आहे. तो कुमारी मरियेपासून जन्मला, त्याला क्रुसावर खिळले, तो मरण पावला, त्याला पुरले, तो मरणातून पुन्हा उठला आणि आता परमेश्वर पित्याच्या उजवीकडे बसला आहे. ह्यावर तुम्ही श्रद्धा ठेवता काय? होय आम्ही श्रद्धा ठेवतो. पवित्र आत्मा, पवित्र कॅथोलिक ख्रिस्त सभा, संतांचा संबंध, पापांची क्षमा, देहाचे पुनरुत्थान व सार्वकालिक जीवन यावर तुम्ही श्रद्धा ठेवता काय? होय आम्ही श्रद्धा ठेवतो. आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वशक्तिमान पिता परमेश्वर याने पाणी व पवित्र आत्मा ह्याच्याद्वारे आम्हाला नवजन्म दिला आहे व आमच्या सर्व पापांची क्षमा केली आहे. आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताशी तो आम्हाला सदैव एकनिष्ठ ठेवो. आमेन. Take Holy Spirit hymns. पवित्र आत्मा ये झंडिए क्यों और इन इंग्लिश. Showers of blessing, this is the promise of love. There shall be seasons refreshing, sent from the Savior above. Showers of blessing, showers of blessings we need. Mercy drops down. Oh
विनंत्या 3 in Marathi, 3 in English. श्रद्धावंताच्या प्रार्थना आपला प्रतिसाद असेल. काय असेल सांगा. कार्याद्वारे पुनरुत्थानाचा अनुभव देणारे पोप महाशय, बिशप, धर्मगुरू यांना चांगले आरोग्य व कृपा लाभावी म्हणून आपण प्रभूचरणी प्रार्थना करूया. प्रार्थना करते वंदना करते म्हणजे ख्रिस्ती श्रद्धा. आपल्या जीवनाद्वारे कार्याद्वारे इतरांना श्रद्धेचे अनुभव यावेत म्हणून आपण प्रभूचरणी प्रार्थना करूया. प्रार्थना करते वंदना करते बऱ्याचदा आपण सर्वजण असत्याच्या, अन्यायाच्या व मुखवाटाच्या थडग्याखाली भरडलो जात असतो. अशा थडग्यावरील धोंड बाजूला करण्याचे सामर्थ्य व प्रकाश पुनरुत्थित ख्रिस्ताकडून मिळावा म्हणून आपण प्रभूचरणी प्रार्थना करूया. प्रार्थना करते वंदना करते peace in the world, that Jesus, who is the Prince of Peace, may enlighten the hearts and minds of world leaders, that in the spirit of dialogue and collaboration, they may work together, establishing peace in the world. We pray to the Lord. Lord, hear my prayer. Oh Lord, hear my prayer. Come and listen to me. For all of us present in this Eucharistic assembly, that the celebration of Easter may help us to live our Christian faith with fervor and courage. We pray to the Lord. Lord, hear my prayer. Oh Lord, hear my prayer. Come and listen to me. Pause to pray for your personal and community need. We pray to the Lord. Lord, hear my prayer. Oh Lord, hear my prayer. Come and listen to me.
God our Father, we thank you for the gift of your Son Jesus, whose resurrection we celebrate today. Jesus voluntarily bore on himself the sin of humanity. He dies on the cross, but you raised him. Give us the grace that firmly following his footsteps, we may attain our eternal रिवॉर्ड. हे प्रभू परमेश्वरा, पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही जीवन जगावे, ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. ऑफर हिम. Pray, my dear brothers and sisters, that my sacrifice and yours may be acceptable to God, the Almighty Father. May the Lord accept the sacrifice at your hands for the praise and glory of his name, for our good and good of all this holy church. Let us pray.
Accept, we ask, O Lord, the prayers of your people with the sacrificial offerings, that what has begun in the Paschal mysteries may, by the working of your power, bring us to the healing of eternity. We ask this prayer to Christ our Lord. Amen. The Lord be with you. And with your spirit. Lift up your hearts. We lift them up to the Lord. Let us give thanks to the Lord our God. It is right and just. It is truly right and just, our duty and our salvation, at all times to acclaim you, O Lord, but on this night above all to laud you yet more gloriously, when Christ our Passover has been sacrificed. For he is the true Lamb who has taken away the sin of the world. By dying, he has destroyed our death, and by rising, restored our life. Therefore, overcome with paschal joy, every land, every people, exalt in your praise, and even the heavenly power with the angelic host, sing together the unending hymn of your glory as they acclaim. हे स्वर्गीय पित्या, तू खरोखर पवित्र आहेस. सारी सृष्टी रास्तपणे तुझी स्तुती गात आहे. पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्याद्वारे तू सर्वांना जीवन देतोस व पवित्र करतोस. तुझ्या नावाच्या गौरवासाठी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत परिपूर्ण बळी अर्पण करण्याकरिता प्रत्येक युगात तू मानवाला आपल्याजवळ आणतोस. हे पित्या, आम्ही ही दाने घेऊन तुझ्याजवळ आलो आहोत. पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने ही दाने तू पवित्र कर. ही दाने तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याचे शरीर व रक्त बनवत. त्याच्याच आज्ञेने आम्ही हा ख्रिस्त शरीरविधी साजरा करतो. ज्या रात्री त्याचा विश्वासघात करण्यात आला, त्या रात्री त्याने आपल्या हातात भाकर घेतली. हे प्रभो परमेश्वरा, तुझे त्याने आभार मानले आणि ती भाकर मोडून आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा. हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल.
भोजन झाल्यानंतर त्याने आपल्या हातात प्याला घेतला. हे प्रभू परमेश्वरा, पुन्हा एकदा त्याने तुझे आभार मानले आणि तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व यामधून प्या. हा माझ्या रक्ताचा प्याला आहे. नव्या व शाश्वत कराराचं हे रक्त आहे. हे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पापक्षमेसाठी सांडण्यात येईल. हे माझ्या आठवणीसाठी करा. भक्तगणानो चला करूया आपुल्या श्रद्धेचा उच्चार. मरणातूनी प्रभू येशू उठला, येईल जगती पुन्हा भेटिला. श्रद्धेचा या पुनरुच्चार, आपुल्या श्रद्धेचा उच्चार. Therefore, as we celebrate the memorial of his death and resurrection, we offer you, Lord, the bread of life and the chalice of salvation, giving thanks that you have held us worthy to be in your presence and minister to you. Humbly we pray that partaking of the body and blood of Christ, we may be gathered into one by the Holy Spirit. Remember, Lord, your church spread throughout the world and bring her to the fullness of charity, together with Francis, our Pope, Lutz, Daniel, our Bishop, and all the clergy. Remember your servants, whom you have called from this world to yourself, especially in this year, during the pandemic, in other natural death also. Remember also our brothers and sisters who have fallen asleep in the hope of the resurrection, and all who have died in your mercy, welcome them into the light of your face. Have mercy on us all, we pray, that with the Blessed Virgin Mary, Mother of God, Saint Joseph, with the blessed apostles and all the saints, we have pleased you throughout the ages. We may merit to be co-heirs to eternal life, and may praise and glorify you through your Son, Jesus Christ. Christadvare, Christas, Christata, पवित्र आत्म्या ऐक्या हे सर्वसमर्थ पित्या नम्र तुझ्या तुझा सन्मान तुझा गौरव सदा सर्वदा हो तुझा. At the Jesus' command and formed by divine teaching, we dare to say, Our Father, who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done, on earth as it is in heaven. Give us this day our daily bread. Forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Deliver us, Lord, we pray, from every evil. Graciously grant peace in our days, that by the help of your mercy, we may be always free from sin and safe from all distress, as we await the blessed hope and the coming of our Savior, Jesus Christ. For the kingdom, the power, and the glory are yours, now and forever.
Lord Jesus Christ, who said to the apostle, "Peace I leave you, my peace I give you." Look not on our sins, Lord, but on the faith of your church, and graciously grant her peace and unity in accordance with your will, who lives and reigns forever and ever. Amen. The peace of the Lord be with you always. And with your spirit. Let us offer each other sign of peace. Lamb of God, you take away the sins of the world, have mercy on us. Lamb of God, you take away the sins of the world, have mercy on us. Lamb of God, you take away the sins of the world, grant us peace. Behold the Lamb of God, behold him who takes away the sins of the world. Blessed are those called to the supper of the Lamb. Lord, I am not worthy that you should enter under my roof, but only say the word and my soul shall be healed. आजच्या उपासनेसाठी सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत आहे. ख्रिस्त शरीर हे बाप्तिस्मा झालेल्यांसाठी आहे. इतरांसाठी आशीर्वाद आणि प्रसाद उपासनेनंतर दिला जाईल. कृपया सहकार्य करावे ही नम्र विनंती. Holy Cross Parish welcomes people of all religions to participate in religious services and prayers. Holy Communion can be received only by baptized Catholic Christians. Our brothers and sisters of other faith are invited to receive prasad after communion. Thank you.
praise His holy name and see the living Christ. Risen to set the captives free. Risen to ransom you and me. To bind up every broken heart. To conquer death and sin. Risen to bring us home again. Risen to set the captives free. Oh, He is risen to ransom you and me. To bind up every broken heart. To conquer death and sin. Risen to bring us home again. To bring us home तुमच्या बाजूला कोणी इतर धर्मीय आपले बंधू भाऊ बहिणी आलेले आहेत. तुमच्या बाजूला कोणी असेल त्याने पुढे पाठवायचं. मी त्यांना आशीर्वाद देतो. प्रभू येशूचा आशीर्वाद तुमच्यावरती यावा म्हणून आम्ही प्रार्थना करतो. सर्व धर्मगुरू, हा प्रसाद तुम्ही घ्या. Communion and Tiffin. Christ our Passover has been sacrificed. Therefore let us keep the feast with the unleavened bread of purity and truth. Alleluia. Let us pray. Pour out on us, O Lord, the spirit of your love, and your kindness. Make those you have nourished by this Paschal sacrament one in mind and heart. पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताचं शरीर आपल्या अंतःकरणामध्ये आलेलं आहे. आपलं मन आणि अंतःकरण आपण त्याच्या चरणी ठेवूया, त्याचे आभार मानूया. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. खाली बसा. सूचना. रविवारच्या सूचना 17 एप्रिल 2022. आज ईस्टर संडे म्हणजेच पास्काचा सण आहे. आज संडे स्कूल होणार नाही, तसेच संध्याकाळी मिस्साही होणार नाही. उपवास काळात तसेच पवित्र आठवड्यात वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी ज्यांनी हातभार लावला आणि भाग घेतला त्यांचे मनपूर्वक आभार. आज दुपारी ठीक 12 वाजता कुटुंबाने एकत्र येऊन घरांना आशीर्वाद देण्याची प्रार्थना म्हणावी व पवित्र पाणी शिंपडावे. पुढच्या रविवारी दैवी दयेचा सण आहे. तसेच आपल्या चर्चमध्ये सकाळी 8:30 वाजता मिस्सावर पहिला ख्रिस्त शरीर संस्कार देण्यात येणार आहे. पवित्र मिस्सा द्विभाषिक असेल.
कृपया सर्वांनी वेळेवर हजर राहावे. सोमवार दिनांक 18 एप्रिल रोजी ठीक 6:30 वाजता पहिले ख्रिस्त शरीर स्वीकारणाऱ्या मुलामुलींसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी तयारीची आणि प्रायश्चित संस्कार पाप निवेदन असेल. कृपया वेळेवर हजर राहावे. पवित्र आठवड्यातील लव ऑफरिंगचे पाकिटे ठेवलेले आहेत. नोकरी करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने आपले प्रेमदान पाकिटात घालून ते बॉक्समध्ये टाकावे. उपवास काळातील आणि पवित्र आठवड्यातील कार्यक्रमासाठी आपल्याला फार खर्च येतो, म्हणून सरळ हस्ते आपण मदत करावी. मागील रविवारचे ₹10 17,600 जमलेले आहेत. धन्यवाद. उपवास काळातील दान, आज्ञा गुरुवार दान आणि गुड फ्रायडेचे दान. उपवासकालीन आणि गुड फ्रायडेचे दान बिशप हाऊसला पाठवण्यात येणार आहेत. यंदा दृढीकरण घेतलेल्या युवकांनी दृढीकरण वर्गांना उपस्थित राहणे आणि पॅरिस उपक्रमात सहभागी होणे गरजेचे आहे. त्यानुसार आपल्याला प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. जी मुली 9वीत आणि 11वीत शिकत आहेत आणि दृढीकरणाची तयारी करायची आहे, त्यांनी आपली नावे फादर विनय यांच्याकडे द्यावीत. आपला चर्च सपोर्ट आणि स्मशानभूमीचे भाडे वेळेवर भरावे ही विनंती करण्यात येत आहे. हा पास्काचा सण तुम्हा सर्वांना आनंदाचा, आरोग्याचा, शांतीचा आणि समाधानाचा जावो हीच पॅरिसतर्फे शुभेच्छा. पॅरिस प्रिस्ट फादर विन्सी डिमेलो. Parish notices. Today, Sunday, 17th April, the Easter Sunday. Today morning itself, 8 a.m. bilingual Mass. There will be no Sunday school and evening Mass. Recitation of the Queen of Heaven instead of Angelus. Sunday, 24th April, second Sunday of Easter. It is the Divine Mercy Sunday. First Holy Communion in our parish at 8:30 a.m., which will be a bilingual Mass. Special notices. The parish team thanks everyone for participating meaningfully in the Lenten season and in the Holy Week preparation and liturgies. Grateful to all who helped in various activities and preparation. May God bless you all. The head of the family will bring the whole family together and shall conduct the service of the blessing of the house it is today already, at 12 noon and sprinkle the house with holy water. First Holy Communion will be on Sunday, 24th April 2022 at 8:30. It will be a bilingual Mass. There will be a meeting and confession on the 18th of April, that is Monday, at 6:30 p.m. for the parents and the children who will be receiving the First Holy Communion. Kindly note, the meeting is compulsory for all. Love offering envelopes for the Easter are kept in the Lenten arm box. Kindly take one envelope for each earning member of the family and contribute generously. The Lenten alms and the Good Friday collection will be sent to the bishop's house. Last Sunday's collection amounted to rupees 17,600. Lenten alms collection, Maundy Thursday collection, Good Friday collection. On the behalf of parish team and the Jesuit committee, Happy Easter to one and all. Parents are requested to remind their children to attend the online Sunday school and confirmation classes regularly. Children who are studying in 9th and 11th class and want to prepare for the sacrament of confirmation are requested to give their names to Father Vinay. The youth who have just received confirmation are requested to participate in the parish activities
On the basis of their involvement in the church, the confirmation certificates will be given. Parishioners are reminded to contribute through their monthly church support. Thank you. We also thanks whole parish, Father Vinay, myself, Brother Vincent and Rohan, because in these 40-50 days, all you involved, so many activities, especially youth, Way of the Cross, and parish council member also, they prepared the Way of the Cross on Good Friday day, morning 8 o'clock. ज्यानी या उपवास काळामध्ये पॅरिशमध्ये सर्वांनीच जवळजवळ मदत केली, त्याबद्दल फादर विनय, मी, रोहन आणि ब्रदर विन्सेंट डिसोजा आणि सर्व सिस्टरतर्फे आम्ही तुमचे आभारी आहोत. विशेष करून आमचे युवक, त्यांनी कित्येक दिवस येऊन इथे प्रॅक्टिस केली आणि जिवंत क्रिस्ताची वाट शुभ शुक्रवारी आपण चाललो आणि आपल्यातीलच पॅरिस काउन्सिलचे मेंबरने ती वे ऑफ द क्रॉस तयार केली होती. त्या सर्वांचे आभार. त्याचप्रमाणे जे वे ऑफ द क्रॉस प्रत्येक फ्रायडेला आपण करत असू, त्यावेळेस देखील ज्यांनी वाचनं केली आणि हजर राहिले, त्यांचे देखील आम्ही आभार मानत आहोत. गेले 3 दिवस फादर विनय आपल्याला एक आध्यात्मिक अनुभव त्यांनी दिलेला आहे. ही गिव्ह अस द स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स ड्युरिंग दिस होली वीक 3 days, and today it was a climax. Is it empty tomb or open tomb? What is your answer? ती रिकामी कबर होती की उघडी कबर होती? काय रिकामी होती. रिकामी असेल तर त्याच्यातून घेण्यासारखं काय मग? खिसा रिकामी असेल तर त्याचा फायदा काय? ती सदैव उघडी होती, कारण त्याच्यातून प्रभू येशू ख्रिस्त बाहेर आला ना. त्यामुळे फादर विनय सांगत आहेत आणि पोप महाशय सुद्धा सांगत आहेत की देवळाची टूंब बनवू नका, देवळाची कबर बनवू नका, तर देवळात उघडी ठेवा. ख्रिश्चनांसाठी आणि इतर धर्मियांसाठी सुद्धा उघडी ठेवा. पहिल्या आपल्या देवळाला किती गेट होते? आपल्या देवळाला गेट किती होते? विसरले काय? 1. आता किती आहेत? आणि त्या बाजूने पण पाहिजे काय? भरभरून लोक आपल्या चर्चला येत आहेत. याचाच अर्थ येशू उठला आहे, रेझुरेक्टेड क्राइस्ट. देवळाचे दरवाजे सताड उघडे असतात, नाहीतर पूर्वी मिसा झाली की धडाधड सगळं बंद, तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी. दिस इज नॉट अ चर्च. व्हॉट इज द चर्च? चर्च म्हणजे सर्वांनी यावे. आज आपली कितीतरी मुलं इतर धर्मीय तिथे अभ्यास करत आहेत, केवढ्यांच्या तरी सभा होतात इथे. टूम्ब इज ओपन, देऊळ उघडलेलं आहे. असा तऱ्हेचा जेव्हा संदेश, वेन यू गिव्ह दिस मेसेज टू दी अदर पीपल, कोणच मंदिरावर, चर्चवर, मशिदीवर दगड मारणार नाही, कोणीही चालिसा करणार नाही, कोणाही भोंगे लावणार नाही. लोकांना देव एक आहे. अशा प्रकारचा उदारमतवादीचा, ओपन माइंडेड, ओपन हार्टेड मेसेज when each religious will give, then this world will come together. मग युक्रेनसारखी भांडणं होणार नाहीत, पूल बांधले जाणार, भिंती बांधल्या जाणार नाहीत. असा संदेश प्रभू येशू ख्रिस्ताने हे 3 दिवस क्रुसावरती 40 दिवस उपास तपास करून आपल्याला दिलेला आहे. प्रेमाचा
संदेश. गो अँड लव. तर अशा प्रकारचा पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताचा सण तुम्हा सर्वांना आनंदाचा, समृद्धीचा, प्रेमाचा, आशेचा जावा म्हणून आम्ही सर्व फादर आणि सिस्टर तुम्हाला अभिवादन करीत आहोत आणि तुम्हाला हॅपी ईस्टर म्हणत आहोत. आता तुम्ही मुके का? आम्हाला त्याच्यानंतर चहा पाणी नाही पण थंड पाणी आहे ना, गरम आहे ना, तर आपण व्यवस्था केलेली आहे. गेटवरच तुम्हाला दिली जातील. गेटवरच शीतपेय आणि कोल्ड्रिंक अँड केक विल डिस्ट्रीब्यूट ऑन द गेट. आणि आता सुनीताने सांगितल्याप्रमाणे आजचा दिवस कुठला आहे? शनिवार आहे का रविवार आहे? झाले 12-10 झाले ना. नाही तर तुम्हाला पकडून गुहे पोलीस आतमध्ये टाकायच्या पूर्वीच तुम्ही घरी जा. तुमच्या इथे रेंगाळू नका. बिकॉज ऑलरेडी 12 o'clock अँड चर्च इज डिसिप्लिन. चर्च हे शिस्तप्रिय आहे ना. ते सांगतात म्हणून आम्ही कायदा पाळत नाही. आम्ही स्वतःहून लोकांचं भलं करत असतो. हा संदेश सगळ्या लोकांना आपण दिला पाहिजे. आता शेवटच्या आशीर्वादासाठी उभे असताना आपण लग्नाच्या घोषणा वाचणार आहोत. थर्ड बॅन. लेरॉय बॅचलर सन ऑफ लेट लॉरेन्स परेरा and Catherine Pereira residing at New Mumbai, and Sophia spinster daughter of John Borde and Jyoti Borde. उभे राहा. बघून घ्या नवरीला. बाप गेला डॉन बॉस्कोला. तशीच उभी राहा. आता लग्नाची पहिली घोषणा. उभी राहा. हे बघा नवरी तिकडे आहे. तिच्या आईवडील कुठे गेला? सुनील आणि मीना या प्रकाशात या. बरं यांची वाचतो. तिच्या नवऱ्याचं नाव आहे स्टीवन. स्टीवन बॅचलर सन ऑफ फ्रान्सिस पवार अँड शोभा पवार रिसाइडिंग ॲट डोंबिवली मुंबई. अँड रबेका. दुसरं नाव काय तुझं? प्रतिमा. रबेका उर्फ प्रतिमा स्पिन्स्टर डॉटर ऑफ सुनील अँड मीना गायकवाड रिसाइडिंग ॲट नाशिक. If anyone has any objection why this couple should not be joined in holy matrimony, should inform the appropriate church authority as soon as possible. ही जोडपी कुठल्या कारणामुळे लग्न करू शकणार नाहीत असा एखादा अडथळा तुम्हाला आढळल्यास तो प्रमुख धर्मगुरूंना येऊन कळवावा ही विनंती. बसा. लग्न शिबिर आहे ना. लग्न शिबिर. ख्रिस्ती वधूवर परिचय मेळावा. कोणाची लग्न झाले नाही उभे राहा. नवरी नवरा पाहिजे असेल तर आम्ही प्रार्थना करतो. खूप पॅरिसमध्ये आपल्या मुली आहेत त्यांना नवरे पाहिजेत आणि नवऱ्यांना मुली पाहिजेत. आमच्याकडे येतात म्हणून त्यांची ओळख एकमेकांशी व्हावी म्हणून हा मेळावा याची. अरे प्रकाश बघ तिथे आहेत का? दे एक एक वाटून सर्वांना. लग्न झालेत त्यांना पण दे. तर हा मेळावा शनिवार दिनांक 23 एप्रिल रोजी आहे आपल्या चर्चमध्ये सकाळी 10 ते 5. तर जे इच्छुक आहेत त्यांच्या आईवडिलांनी आपल्या मुलामुलींना पाठवायचं आहे.
बरं, शेवटच्या आशीर्वादासाठी उभ्यास. बंधू भगिनींनो, आता आपले मान नम्रतेने खाली वाकवा व देवाच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करा. पुनरुत्थानाच्या या भव्य उत्सव दिनी सर्व समर्थ परमेश्वर तुम्हास आशीर्वाद देवो व सर्व पापांपासून तुम्हाला सुरक्षित ठेवो. आमेन. आपल्या पुत्राच्या पुनरुत्थानाद्वारे परमेश्वराने आम्हाला पापमुक्त केले आहे. तो आपली अभिवचने पूर्ण करो व सार्वकालिक जीवनाचे तुम्हाला वरदान देवो. आमेन. ख्रिस्ताच्या दुःखाबद्दल तुम्ही शोक केलात. आता त्याच्या पुनरुत्थानाचा आनंद सोहळा तुम्ही साजरा करीत आहात. एक दिवस तुम्हाला सार्वकालिक आनंद सोहळ्यात सहभागी होण्याचे भाग्य लाभो. आमेन. Father, Son and the Holy Spirit, through our intention, our action, our operation, we praise you, we adore you, we serve you, Almighty Majesty. Give your love, peace and joy to all of us, and the courage to work in your vineyard through your resurrected Christ. सर्वशक्तिमान परमेश्वर, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा आम्हा साऱ्यास आशीर्वाद देवो. आमेन. ख्रिस्ताच्या शांतीने जा. हालेलुया, हालेलुया. चे आभार मानूया. हालेलुया, हालेलुया.